विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण 6 नंबरचं जे इंटिग्रेशन होतं, एक्झाम्पल होतं, त्या इंटिग्रेशनचं एक्झाम्पलचं आपण कंप्लीट डिटेल सोल्युशन अभ्यासलेलं आहे. सो आजच्या लेक्चर बघण्यापूर्वी, कारण आजच्या जे लेक्चरमध्ये आपल्याला जो टॉपिक बघायचा आहे, एक्झाम्पल बघायचं आहे, ते एक्झाम्पल कंप्लीटली मागच्या लेक्चरवरती, मागच्या एक्झाम्पलवरती डिपेंड आहे. सो ती व्हिडिओ नक्की बघा. आणि अजून एक महत्त्वाची सूचना, की जे नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलला जॉईन होत आहेत, या सबस्क्रायबरसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की ज्यावेळेस तुम्ही आपल्या या चॅनलवरती ज्यावेळेस व्हिडिओ बघत असतात, अभ्यास करत असतात, त्यावेळेस अभ्यास करताना अशा पद्धतीने करा की मध्येच कोणतीही व्हिडिओ बघू नका. ठीक आहे, कारण अभ्यास करताना तुम्ही सिक्वेन्स वाईज करा. म्हणजे एखादा चॅप्टर जर तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली तर त्या चॅप्टरमधील जी फर्स्ट व्हिडिओ आहे आणि जी लास्ट व्हिडिओ आहे ती प्रत्येक व्हिडिओची सिक्वेन्स वाईज प्रत्येक टॉपिक बघत चला. ठीक आहे, म्हणजे सिरीजनुसार सगळ्या व्हिडिओज कंप्लीट करत चला, म्हणजे तो चॅप्टर तुम्हाला कम्प्लिटली अंडरस्टँड होईल. बेसिकली स्टुडंट काय करतात की मध्येच कोणतीतरी एखादी व्हिडिओ आवडली आणि ती वॉच करतात आणि तिचा स्टडी करत असतात, पण काही कन्सेप्ट अशा असतात की त्या मागच्या काही लेक्चर्सवरती, काही व्हिडिओजवरती अप्लाय असतात. ठीक आहे, सो पहिल्यापासून प्रत्येक चॅप्टरची प्रत्येक व्हिडिओ ही पहिल्यापासून बघत चला. ठीक आहे, जेवढे काही लेक्चर्स असतील, जेवढ्या काही व्हिडिओज असतील, त्या पहिल्यापासून बघत चला, म्हणजे प्रत्येक चॅप्टर तुमचा डिटेली सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होत जातील. ठीक आहे, आणि प्रत्येक एक्झरसाईज तुमची सॉल्व करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. एक्झरसाईज तुम्ही स्वतः करायची आहे, ती तुम्हाला प्रॅक्टिससाठी असते. ठीक आहे, आणि जे मी एक्सप्लेन केलेलं आहे ते तुम्हाला त्या एक्झरसाईजमध्ये, त्या एक्झाम्पलमध्ये अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, एकदम सिम्पल क्रायटेरिया आहे. माझा हेतू तोच आहे की सर्वांना व्यवस्थित अंडरस्टँडिंग झालं पाहिजे. पण अंडरस्टँडिंग मी तुम्हाला एक्सप्लेन करतो आणि ते एक्सप्लेनेशन व्यवस्थित अंडरस्टँड करून तुम्हाला ते होमवर्कमध्ये तुम्हाला ते ज्या एक्झरसाईज आहेत त्या तुम्हाला सॉल्व करायच्या असतात. ठीक आहे, तर ते कसं करायचं आहे की व्हिडिओ बघायची, व्हिडिओमधील टॉपिक व्यवस्थित समजून घ्यायचा आणि तो टॉपिक व्यवस्थित समजल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर त्याच टॉपिकवरती आपल्या बुकमध्ये ज्या एक्झरसाईज आहेत, जे अनसॉल्व एक्झाम्पल आहेत, ठीक आहे, ते व्यवस्थित सॉल्व करायचे आहेत. आणि त्यामध्ये जर काही डाऊट असेल तर मला व्हॉट्सअपला तुम्ही कळू शकता. आपला टेलिग्रामचा ग्रुप देखील आहे, त्यावरती देखील तुम्ही कळू शकता. ठीक आहे, आपल्या सर्व सुविधा आहेत. त्यानंतर काही दिवसानंतर लाईव्ह लेक्चर्स देखील आपल्याला अटेंड करायचे आहेत. सो ही व्यवस्थित काळजी घ्या, व्यवस्थित अभ्यास करा. ठीक आहे, सो जास्त वेळ न घालवता आज आपण डायरेक्टली आपल्या जे नेक्स्ट एक्झाम्पल आहे, जो नेक्स्ट पॉईंट आहे आपला, तो बघूया. तर बघा, मागच्या लेक्चरमध्ये आपण 6 नंबरचं एक्झाम्पल अभ्यासलेलं आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, ती व्हिडिओ व्यवस्थित बघा, कारण आजचा जो टॉपिक आहे, एक्झाम्पल आहे, त्याच व्हिडिओवरती डिपेंड आहे. ठीक आहे, तर बघा, जे 7 नंबरचं एक्झाम्पल बाकी होतं ते आज आपल्याला इथे अभ्यासायचं आहे. कारण मागच्याच लेक्चरमध्ये बघायचं होतं, पण त्यामध्येच थोडंसं डिटेल एक्सप्लेन केल्यामुळे आपली व्हिडिओची लेंथ जास्त झाली आणि त्यामुळे आपण या लेक्चरमध्ये तो पॉईंट कवर करत आहोत. ठीक आहे, तर बघा, 7 नंबरचं जे एक्झाम्पल आहे ते या पद्धतीने आहे. इंटिग्रेशन 1/√1 + x-x² इंटू dx. ठीक आहे, आता मागच्या एक्झाम्पलशी कंपेअर करा आणि या एक्झाम्पलशी व्यवस्थित बघा. तर मागच्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला या पद्धतीने इक्वेशन होतं. ठीक आहे, आधी कॉन्स्टंट टर्म होती, नंतर -10x - 25x², म्हणजे थोडक्यात कॉन्स्टंट नंतर x आणि x² टर्म होती. बरोबर, त्यानंतर अजून काय होतं की या x² ला इथे -25 कोइफिशियंट होता. बरोबर, म्हणजे मायनसची टर्म अटॅच होती. आता इथे आपल्याला त्याच पद्धतीने आहे, बट डिफरन्स काय आहे की तिथे आपल्याला रूट नव्हतं आणि या एक्झाम्पलमध्ये आपल्याला रूट आपले आहे. ठीक आहे, मग इथे कशा पद्धतीने सॉल्व करता येईल हे एक्झाम्पल, तर त्याच मेथडने, त्याच वेने आपल्याला इथे देखील सॉल्व करायचं आहे. एकदम सिंपल आहे. बघा, तिथे जर तुम्हाला व्यवस्थित कळालेलं असेल तर इथे देखील तुम्हाला ते सॉल्व करता येईल. कशा पद्धतीने बघा, तर आता आपण डायरेक्टली सोल्युशन बघूया. बघा, आता सोल्युशन स्टार्ट करण्यापूर्वी अगेन मी तुम्हाला सांगतो की कंप्लीट स्क्वेअर मेथड आपल्याला अप्लाय करायची आहे. बरोबर, कंप्लीट स्क्वेअर मेथड आपण अप्लाय कधी करतो, ज्यावेळेस x² कोएफिशियंट 1 नसेल त्यावेळेस आपण कंप्लीट स्क्वेअर मेथड अप्लाय करत असतो. ठीक आहे, मग आता इथे आपल्याला या एक्झाम्पलमध्ये बघा, रूटमध्ये आहे ही क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि 1 + x - x², म्हणजे इथे x² जो कोएफिशियंट आहे तो -1 आहे. बरोबर, बेसिकली आपल्याला इथे x² कोएफिशियंटवरतीच कॉन्सन्ट्रेट करायचं असतं जास्त करून.
ठीक आहे, कारण त्याचवरती आपल्याला पुढे एक्झाम्पल सॉल्व करायचं असतं. सो मग एक्स स्क्वेअरचा जो कोएफिशियंट आहे तो आपल्याला 1 करायचा असतो कंप्लीट स्क्वेअर मेथडने, बरोबर. मग त्यामध्ये आपल्याला 5 स्टेप फॉलो कराव्या लागतात, बरोबर, ह्या कंप्लीट स्क्वेअर मेथडमध्ये. सो फर्स्ट स्टेप काय आहे की एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट जो आहे तो कॉमन काढणे, त्यानंतर सेकंड स्टेपमध्ये आपण थर्ड टर्म फाइंड करतो, त्यानंतर थर्ड स्टेपमध्ये आपण ती थर्ड टर्म ॲड अँड सबट्रॅक्ट करतो, आणि फोर्थ स्टेपमध्ये आपण स्क्वेअरिंग फॉर्ममध्ये जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे तो जे काही इक्वेशन भेटतं आपल्याला त्या टाईपमध्ये आपण स्क्वेअरिंग फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो, बरोबर, ते इक्वेशन, आणि त्यानंतर स्पेशल इंटिग्रल आपण अप्लाय करत असतो. ठीक आहे, ह्या झाल्या आपल्या सर्व स्टेप्स. आता त्या स्टेप्स आपल्याला इथे अप्लाय करायच्या आहेत 1 बाय 1. सो फर्स्ट स्टेपनुसार आपण एक्स स्क्वेअरचा जो कोएफिशियंट आहे तो आधी कॉमन काढत असतो, बरोबर. पण आता इथे लक्षात घ्या, 6 नंबरच्या एक्झाम्पलकडे अगेन येतो मी. इथे बघा आपल्याकडे कशा पद्धतीने होतं, एक्स स्क्वेअरला इथे कोएफिशियंट किती आहे -25 आहे, बरोबर. मग आधी आपण काय केलं की जो नंबर आहे, फक्त नंबरचाच विचार करा, इथे 25 नंबर जो आहे तो आधी आपण कॉमन काढला, बरोबर. मायनसचा विचार केला का, नाही केला, आधी फक्त 25 आहे तो कॉमन काढला, आणि त्यानंतर आपण मायनस साईन इथे कॉमन काढलं. बघा 25 कॉमन काढल्यानंतर आपल्याला या पद्धतीने भेटलं होतं. त्यानंतर या दोन टर्ममधनं, फक्त या दोन टर्ममधनं आपण मायनस साईन कॉमन काढलं या पद्धतीने, बरोबर. मग या पद्धतीने आपल्याला भेटलं होतं. हे झालं एक्झाम्पल नंबर 6 मध्ये, जे मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं. इथे आपल्याला तेच अप्लाय करायचं आहे, म्हणून मी ते तुम्हाला एक्सप्लेन केलं. इथे बघा, इथे आता एक्स स्क्वेअरला कोणताही नंबर जोडीदार नाही आहे, बरोबर. 25 नाही, 20 नाही, एनी पॉझिटिव्ह नंबर नाही 1 पेक्षा ग्रेटर. इथे 1 आहे, पण 1 पेक्षा ग्रेटर आपल्याला नंबर पाहिजे, तो इथे नाही आहे, बरोबर. 1 आहे पण 1 पेक्षा ग्रेटर नाही. सो मग आपल्याला डायरेक्टली जसं इथे 6 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये आपण मायनस साईन कॉमन काढलं, तसं इथे आपल्याला डायरेक्टली मायनस साईन कॉमन काढावं लागेल. लक्षात येते ना. मग बघा इथे ऑलरेडी आपल्याकडे कॉन्स्टंट टर्म आहे 1, ती इथे 1. त्यानंतर या दोन्ही टर्ममधनं आपण मायनस साईन कॉमन काढलं, ठीक आहे ना, कारण नंबर नाही आहे, मग आपण तो नंबर आधी कॉमन काढू नाही शकत. मग आपल्याला डायरेक्ट इथे मायनस साईन कॉमन काढावं लागेल फक्त या दोन टर्ममधनं. मग मायनस साईन कॉमन काढला, बघा -1 म्हणा, मी इथे -1 म्हणले, -1 म्हणा किंवा मायनस म्हणा, फक्त दोन्हीचा मिनिंग सेमच आहे. सो ब्रॅकेटमध्ये काय राहील, बेसिकली ही एक ॲक्टिव्हिटी आहे, ही तुम्हाला सॉल्व करायची आहे, पण ती कशा पद्धतीने फाइंड होतं बघा. तर इथे मायनस साईन आपण कॉमन काढलं, आणि ब्रॅकेटमध्ये काय राहील, आता बघा मायनस साईन कॉमन काढल्यानंतर इथे याला मायनस येईल आणि हे पॉझिटिव्ह येईल, साईन ऑपोजिट होत असतं. मग इथे -x² होता तो x² होईल, आणि इथे +x होता ते -x होईल. लक्षात येते, या पद्धतीने अशा पद्धतीने इथे ही टर्म भेटेल. त्यानंतर आता थर्ड टर्म फाइंड करायची आहे, म्हणजे स्टेप नंबर 2 अप्लाय करायची आहे. मग स्टेप नंबर 2मध्ये आपण थर्ड टर्म फाइंड करतो. थर्ड टर्म फाइंड करण्यासाठीचा फॉर्म्युला आहे 1/2 कोएफिशियंट ऑफ x ब्रॅकेटचा स्क्वेअर, बरोबर. मग त्या फॉर्म्युल्यामध्ये आपण व्हॅल्यू पुट करून देऊया, म्हणजे एक्सचा कोएफिशियंट आपण पुट करून देऊया. मग बघा 1/2 कोएफिशियंट ऑफ x कुठला घ्यायचा आहे, याच्यामधला घ्यायचा आहे, बरोबर. मागच्या लेक्चरमध्ये देखील एक्सप्लेन केलेलं आहे. सो एक्सचा कोएफिशियंट इथे किती आहे, -1 आहे. मग -1 इथे घेऊया, बघा -1. त्यानंतर मग आता ह्या ब्रॅकेटचा स्क्वेअर होणार आहे. मग आधी आतली टर्म सॉल्व करायची आहे. -1 इथे 1 -1 भेटेल, आणि अपॉन 2 -1/2 ब्रॅकेटचा स्क्वेअर. आणि आता स्क्वेअरिंग केल्यानंतर ही निगेटिव्हची ती जी टर्म आहे ती पॉझिटिव्ह होती, बरोबर ना. निगेटिव्ह पॉझिटिव्ह होतं. मग 1चा स्क्वेअर 1, 2चा स्क्वेअर 4 भेटेल, म्हणजे थर्ड टर्म आपल्याला भेटते 1/4, बरोबर. ही झाली आपली स्टेप नंबर 2, जी आपण थर्ड टर्म फाइंड केली. आता स्टेप नंबर थर्डकडे येऊया. थर्डमध्ये आपण काय करतो की जी थर्ड टर्म फाइंड केली ती आपण ॲड अँड सबट्रॅक्ट करतो या क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये, बरोबर. मग तेच आपल्याला करायचं आहे. मग या स्टेप नंबर 3कडे बघा, इथे आपण काय केलं की 1/√1 मायनस ब्रॅकेटमध्ये x² -x, बरोबर. आणि ही जी थर्ड टर्म फाइंड झाली ती बघा, एकदा ॲड केली आणि एकदा सबट्रॅक्ट केली, एकदा +1/4 एकदा -1/4, बरोबर. आणि नेहमी आपण काय करतो की या दोन टर्मला क्वाड्रॅटिक इक्वेशन ज्यावेळेस आपण न्यू क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करतो त्यावेळेस जी पॉझिटिव्ह थर्ड टर्म आहे ती आपण अटॅच करत असतो, बरोबर. म्हणजे क्वाड्रॅटिक इक्वेशन फॉर्म करत असतो नवीन. मग ते या पद्धतीने बघा. मग ब्रॅकेटची अरेंजमेंट नंतर करूया, कळतंय ना. बघा मी डिटेल एक्सप्लेन केलेलं आहे मागच्या लेक्चरमध्ये, आता थोडंसं फास्ट घेतोय कारण ते भरपूर वेळा झालेलं आहे म्हणून. मग इथे 1 मायनस इन ब्रॅकेट x² -x प्लसची टर्म आपण इथे ॲड केली, हा ब्रॅकेट कंप्लीट झाला. आणि आता इथे मायनसने या मायनसला मल्टिप्लाय झाल्यानंतर ही टर्म पॉझिटिव्ह होईल, बरोबर. किंवा असंही म्हणू शकता ही -1/4 आहे, ते जर बाहेर गेला ब्रॅकेटच्या बाहेर तर तो काय होणार आहे, पॉझिटिव्ह होणार आहे, कारण इथे मायनस आहे म्हणून. मग इथे बघा ब्रॅकेटच्या बाहेर गेला म्हणून इथे +1/4 झाला. लक्षात येते ना. आपण इथे घेतलेलं आहे या दोन टर्मसाठी पॉझिटिव्हची टर्म, हे लक्षात घ्या. आणि नंतर ही -1/4 आहे, ती बाहेर गेली ब्रॅकेटच्या बाहेर म्हणून इथे +1/4. लक्षात येते या पद्धतीने.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, फोर्थ नंबरची स्टेप, बरोबर ना. फोर्थ नंबरच्या स्टेपमध्ये आपण मग स्क्वेअरिंग फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो, ही जी काही टर्म आहे ती. मग आता स्क्वेअरिंग फॉर्ममध्ये करूया. बघा सगळं रूटमध्ये आहे, सगळं रूटमध्ये, रूटचा विषय आपण काहीच घेतलेला नाही. रूटचा फॉर्म जो आहे तो आपल्याला स्पेशली इंटिग्रल चूज करण्यासाठी अप्लाय करायचा आहे फक्त, कळतंय ना, वेगळं काही नाही आहे. सो मग आता स्क्वेअरिंग फॉर्ममध्ये करूया. बघा स्क्वेअरिंग फॉर्ममध्ये कन्वर्ट करण्यासाठी ज्या काही कॉन्स्टंट टर्म आहेत त्या आधी आपण ॲड किंवा सबट्रॅक्ट जे काही असेल ते आधी करून घेऊया. बघा इथे +1 आहे, इथे +1/4 आहे. लक्षात घ्या 1/4 ही रूटमध्येच आहे. मग 1/4 आणि हा 1 दोन्ही पॉझिटिव्ह आहेत, मग ॲडिशन होईल. मग या पद्धतीने होईल. बघा मी त्याचं एक्सप्लेनेशन इथे दिलेलं आहे. 1 + 1/4 मला या पद्धतीने लिहिता येईल 1/1, त्यानंतर +1/4. कसं करतो आपण, क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो. 4 × 1 4, 1 × 1 1, त्यानंतर 1 × 4 4 भेटेल. म्हणजेच किती भेटेल, 5/4 भेटेल, बरोबर ना. 4 + 1 5, त्यानंतर 4 म्हणजेच 5/4 भेटेल. म्हणजेच इथे बघा एक स्टेप इथे त्यांनी कॅन्सल केलेली आहे. 5/4 त्यानंतर मायनस हा ब्रॅकेट असेल, बरोबर, आणि ही होल टर्म सगळी रूटमध्ये असेल. मग त्या स्टेपनंतर आपल्याला ही स्टेप भेटेल, म्हणजे स्क्वेअरिंगच्या फॉर्ममध्ये कन्वर्ट होईल. मग स्क्वेअरिंगच्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करण्यासाठी जे आपल्याला 5/4ची जी टर्म भेटली, बघा 5/4 भेटली, ती जर मला स्क्वेअरिंगच्या फॉर्ममध्ये लिहायची असेल, म्हणजे कॉन्स्टंट टर्म जर स्क्वेअरिंगच्या फॉर्ममध्ये लिहायची असेल तर त्याचं आधी रूट फाइंड करावं लागेल. मग रूट फाइंड केलं, बघा म्हणजे काय करतो आपण, रूटमध्ये लिहितो ते, बरोबर ना. बघा 5चं रूट माहीत नाही, मग ते रूटमध्ये लिहिलं आपण, आणि 4चं रूट आपल्याला 2 लिहिता येईल, म्हणजे √5/2 लिहिता येईल, बरोबर ना. म्हणजे या पद्धतीने बघा इथे √5/2 आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर, म्हणजे अगेन स्क्वेअरिंग केलं तर मला ही 5/4ची टर्म भेटेल. त्यानंतर इथे मायनस आहे, बघा ब्रॅकेटच्या बाहेर इथे मायनस आहे, म्हणून इथे मायनस, आणि हा ब्रॅकेट बघा हा +1/4 इकडे गेलेला आहे, हे लक्षात घ्या. एक स्टेप इथे कॅन्सल केलेली आहे, ते डायरेक्ट लिहिलेलं आहे त्याच्यामुळे. मग इथे x² - x + 1/4 हे इक्वेशन कशा पद्धतीने लिहिता येईल, तर इथे मायनस आहे म्हणून कोणता फॉर्म लिहिता येईल मला, a - bचा, a - b ब्रॅकेट स्क्वेअरचा. मग इथे तेच केलेलं आहे. x - 1/4चं रूट घेतलं 1/2 मध्ये मायनस, कारण इथे मध्ये मायनस आहे म्हणून इथे मायनस, आणि या होल ब्रॅकेटचाच काय होणार आहे, स्क्वेअर होणार आहे, बरोबर. या पद्धतीने म्हणजे बघा आता दोन्ही ब्रॅकेटचा काय झालेला आहे, स्क्वेअर झालेला आहे. आणि मग आता इथे आपल्याला फॉर्म्युला अप्लाय करता येईल. मग फॉर्म्युला कशा पद्धतीने फाइंड करायचा, तर आपल्याला या टाईपमध्ये पाहिजे, बघा कशा पद्धतीने, तर इंटिग्रेशन 1 अपॉन आपल्याला रूटमध्ये काय पाहिजे, आधी कॉन्स्टंट टर्म पाहिजे, म्हणजे एचा स्क्वेअर पाहिजे, त्यानंतर -1चा स्क्वेअर. या फॉर्ममध्ये आपल्याला स्पेशल इंटिग्रलचा फॉर्म्युला फाइंड करावा लागेल. मग तो हा आहे, बघा इथे दिलेला आहे, किती, इंटिग्रेशन 1/√a² - x²चं सोल्युशन किती आहे, sin इनवर्स x/a + c. ठीक आहे. आणि आता सिम्पली या फॉर्म्युलेमध्ये आपल्याला या व्हॅल्यू पुट करायच्या आहेत. आता इथे अगेन एची आणि एक्सची व्हॅल्यू कोणती असणार आहे, तर a म्हणजे √5/2 आणि x म्हणजे पूर्ण ही हा ब्रॅकेट असणार आहे आतमधला, x - 1/2. ठीक आहे, ही व्हॅल्यू असणार आहे. मग ह्या दोन्ही व्हॅल्यू या फॉर्म्युलेमध्ये पुट करून देऊया. मग पुट केल्यानंतर काय होईल, बघा या पद्धतीने भेटेल, बघा I = sin इनवर्स. आता इथे इंटिग्रेशन साईन येणार नाही, कारण इंटिग्रेशनचा फॉर्म्युला इथे आपण अप्लाय केला, म्हणजे इंटिग्रेशन अप्लाय केलं, मग इंटिग्रेशन कॅन्सल होईल. म्हणजे sin इनवर्स एक्सची व्हॅल्यू किती, x - 1/2 ती इथे पुट केली, आणि एची व्हॅल्यू म्हणजे √5/2 ती इथे घेतलेली आहे. ठीक आहे. आणि आता हे सॉल्व करता येईल. वरती काय होईल, क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, इथे नंतर याचा इनवर्स घ्या, आणि नंतर कॅन्सल आउट होऊन ते तुम्हाला सॉल्व करता येईल. ठीक आहे, मी मागच्या लेक्चरमध्ये देखील एक्सप्लेन केलेलं आहे. आणि नंतर इंटिग्रेशनचं c इथे. तर अशा पद्धतीने इथे हे फायनल सोल्युशन तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला ते सॉल्व करायचं आहे.